चॅनलला तुमचे मनापासून स्वागत आहे। आजचं नवीन वर्ष आहे 2026। सर्वांना खूप सुख शांती आणि समृद्धीमध्ये जावो ईश्वरचरणी प्रार्थना, आणि भरभराटीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे माझी। कोकणची माणसं साधी बोली या चॅनलतर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा, सर्वांच्या परिवाराला। तर मंडळी, आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे, कारण आपण नवीन वर्षाची सुरुवात आजपासून करतोय। म्हणजे मराठी वर्ष हे गुढीपाडव्याला असतं, पण जे आपण कॅलेंडर, जे आपलं कामं चालतात ती मात्र इंग्लिश वर्षानुसार चालतात। तर आता इंग्लिश वर्षाचं नवीन वर्ष आहे आज 1 जानेवारी 2026। आपल्याला 25 लिहायची सवय झाली, मग काही ठिकाणी असंच होतं की 25च लिहून ठेवतो, 26 आपल्याला समजायला थोडा वेळ जातो। पण खूप छान की ही वर्ष सर्वांना खूप सुख समृद्धी आणि शांततेत जाऊ ईश्वरचरणी प्रार्थना आहे। नमस्कार प्रिया केत्री, हॅलो हाय, स्वागत आहे लाईव्हला। रेल हाय समर्थ, कसे आहेस तू? सभी लोगों के लिए हैप्पी न्यू ईयर, इंडियन ट्रेन वालों को भी हैप्पी न्यू ईयर। थँक्यू समर्थ, तुलाही आणि तुझ्या परिवाराला न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा। बाकी काय म्हणतोयस तू, कसा आहेस तू नक्की सांग। आणि मंडळी, लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला, कमेंट करा पटापटा, लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी। कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला प्लीज पटापटा जॉईन करा आणि कमेंट करा लवकरात लवकर। लवकरात लवकर कमेंट करा। प्रिया क्यू म्हणते हॅपी न्यू इयर, हॅपी न्यू इयर प्रिया के, कशी आहेस तू, काय करतेस नक्की सांग। आणि खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वांना। लवकरात लवकर जॉईन व्हा। हॅपी न्यू इयर म्हणतायत सर्वांना, हॅपी न्यू इयर, खूप खूप हॅपी न्यू इयर। मग काल कोणी कोणी पार्टी केली, कोणी कोणी थोडी थोडी घेतली, नक्की सांगा मला लाईव्हला येऊन, नक्की सांगा। तसं लाईव्ह मध्ये सांगणार नाही कोण की आम्ही काल घेतली थोडी थोडी। गोलू हाय, गोलू हरियाबाई हॅपी न्यू इयर, हाय गोलू। मानसी हाय, हॅलो मानसी, स्वागत आहे। आणि इंग्रजी वर्षानुसार सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा। मानसी तुलाही खूप खूप शुभेच्छा। मी घेतली थोडी, अरे वा, मग काय झूम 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 चालू होतं की नाही, झूम झूम। उस बाहों में बोतल, बोतल में दारू, दारू की ये है मजा, एक बार जिसने थोडी सी पी बेहोश वो हो गया। असं केलात का नक्की सांगा असं केलात का काल हॅपी न्यू इयरला, सॉरी 31st ला, न्यू इयरची सुरुवात अशी केली का कोणी? मानसी होते पडली बाथरूम मध्ये, ओ माय गॉड मानसी बोलते मी बाथरूम मध्ये पडली। समर्थ बोलते इंडियन ट्रेन वर्कर्स को भी मेरी तरफ से हैप्पी न्यू ईयर। न्यू ईयर यात्रा सुरक्षित हो। थँक्यू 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 सो मच। थँक्यू सो मच समर्थ। मानसी बोलते लाईक अँड कमेंट प्लीज एव्हरीवन। थँक्यू सो मच मानसी फॉर सपोर्टिंग मी। हॅपी न्यू इयर सिस्टर, थँक्यू मानसी, थँक्यू तुलाही आणि तुझ्या परिवारालाही खूप खूप न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा। जिजू आणि खुशी परीला पण हॅपी न्यू इयर। हो हो, मी नक्की सांगते। एक शेजाऱ्यांकडे गेली आहे, समोरच्या ताईंकडे, आणि एक अभ्यास करते, परी अभ्यास करते। तर मंडळी लवकरात लवकर। समूजी, मानसी बोलते समूजी नमस्ते बोल रही है। परी काय सांगितलेलं मी तुला?
वरचा मेसेज वाच की कुठला. मानसी समर्थ बोलतोय, मानसी पडली संडास मध्ये, ले बेटा दारू पिणे की नतीजे. हे बघा, जस्ट किडिंग, दारू नाही पीत बाबा मी, दारू पीत नाही म्हणते मानसी. मंडळी लवकरात लवकर जॉईन तरी व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओज पहा माझ्या चॅनलवर. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुक्यातली. नक्की एकदा भेट द्या माझ्या चॅनलला. लवकरात लवकर भेट द्या मंडळी. बेवडी वाटते का समर्थ तुला? मानसी बेवडी वाटते का रे? तू बेवडी म्हणतोयस ते. समू बोलतोय, इंडियन रेल के वर्कर्स भी दारू नहीं पीते, दारू पीने पर निकाला जाता है. ओ माय गॉड, बरोबर आहे. दारू प्यायलाच नको आहे कोणी. दारू माणसाने प्यावीच नको प्यायला, कारण इंडियन रेल्वे म्हणजे एवढ्या सगळ्या माणसांना घेऊन जात असते, त्यांची जबाबदारी असते त्यांच्यावर. नाहीतर बरोबर आहे, जो दारू पियेंगे उसको निकाल देंगे. सही करना, सही है, ऐसे ही करना चाहिए. मानसी बोलते हसते. काल तर आम्ही जेव्हा बाहेर 31 चालू होतं तेव्हा आम्ही 12:30 वाजता आम्ही हनुमान चालीसा झोपलेलो, हनुमान चालीसा ऐकत होतो. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी चॅनलला. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तुम्ही चॅनलला पण बया आता दारू पितात. येस, काय काय असतात बाबा पिणाऱ्या. खूप पितात ना काय काय बया. माझी एक्सपी जास्त होणार तुझ्या लाईव्हला आज. हा एक्सपी. समू बोलतोय, रात्री मी बडबडत होतो हॅपी न्यू इयर, हॅपी न्यू इयर, हॅपी न्यू इयर. 5:30 वाजले समजलेच नाही. 5:30 ला उठलो, आंघोळ केली, हरिया भाई संग गेलो, मालगाडी सोबत 4 स्टेशन पार केले. अरे बापरे. हॅपी न्यू इयर, हॅपी न्यू इयर. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. छान छान कमेंट करा मंडळी. आज मला जेवणाला ना खूप उशीर झाला, त्यामुळे लाईव्ह करता करता जेवण करते. तर जॉईन करा माझ्या चॅनलला. इकडे जम्मूला खूप थंडी, आज तर पाऊस पण पडला सकाळपासून, त्यामुळे ऊन जरासा येण्याची शक्यता आहे. इथं तुमच्या तिकडे पाऊस पडला का? मला ऋषिराज, हॅलो ऋषिराज, स्वागत आहे पुन्हा एकदा दादा. तुम्ही कसे आहात? खूप दिवसांनी माझ्या लाईव्हला आलात, खूप दिवसांनी लाईव्ह आलात दादा. ऋषिराज दादा, मौज दादा, गणेश दादा, कशी आहेस ग ताई माझी आई? नमस्कार गणेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. कसे आहात तुम्ही? गणेश दादा स्वागत आहे. चॅनलचं नाव बदललं वाटतं तू. समू बोलतोय, मानसी मला सिम्बॉल पाठवते. बोल ना ग, ते सिम्बॉल मला कंटाळ येतात बघून. पण समजलं हरिया भाईने दातच घासले नाही म्हणजे हेडलाईट पिवळी पडली. ओके, चला आता या वर्षी बघूया कोणाकोणाचे लग्नाचे योग आहेत ते. समू दादा, तुझं लग्न करायचं का? पोरगी बघायची का? नक्की सांग. गणेश दादा कुठे आहात तुम्ही? ऋषिराज दादा परत काय रिप्लाय दिलात नाही तुम्ही. कसे आहात तुम्ही?
मी हॅपी न्यू इयर सर तुम्हाला. आणि गणेश दादा तुलाही हॅपी न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. न्यू इयरच्या तुलाही या वर्षीचं वर्ष खूप हॅपी हॅपी जावो. गणेश दादा मी पण बाहेरच दिवसांनी आलोय, बरेच दिवसांनी आलोय. हो मी पण खूप लाईव्ह खूप दिवसांनी चालू आहे माझा, म्हणजे मंडे पासून घ्यायला सुरुवात केली आहे मी. गावी गेलेली त्यामुळे मला घ्यायला भेटले नाही. माझी ताई माझी आई. येस येस येस. समू बोलतोय रेल्वेच्या फॅक्टरीमध्ये घेऊन गेलो. पहिले त्याचे दात घासले, मग थंड पाण्याने आंघोळ केली, मग साफ केलं, मग बाहेर काढलं, मग चमकू लागली आमची हरियाबाई. हरियाबाई ट्रेनचं नाव आहे काय हे? गणेश दादा म्हणतोय मानसी बोलते, सॉरी नीलमताई नमस्कार, स्वागत आहे चॅनलला माझ्या कोकणची. आणि न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा नीलमताई तुम्हाला. काय करताय, ऑफिस मध्ये का? मानसी बोलते बोलत तर राहणार, पण सपोर्ट इमोजी वॉच टाइम वाढवण्यासाठी. ओके थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. थँक्यू मानसी, थँक्यू. त्यानंतर गणेश दादा म्हणते मला नको शुभेच्छा ताई. ओके. मानसी बोलते नीलम ताई हॅलो कशा आहात. नीलम ताई तुम्हाला मानसी ताई विचारते नीलम ताई कशा आहात म्हणून. हाय मानसी ताई, हॅपी न्यू इयर. नीलम ताई म्हणताय. समू म्हणतोय आता तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल हरिया भाई कोण आहे. मला वाटतं ट्रेनचं नाव आहे हरिया, हरिया एक्सप्रेस. नीलमताई म्हणतात मानसी ताई हॅपी न्यू इयर. नीलमताई तुम्हालाही आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा न्यू इयरच्या. मानसी बोलते बरं नाही पाठवत इमोजी. पाठव मला माहिती नव्हतं. समू बोलतोय सॉरी. गणेश दादा म्हणतायत माझ्या ताईचा आशीर्वाद आहे बस. ओके आमचा तर आशीर्वाद असणार मंडळी तुम्हा सर्वांना. समू बोलतोय ट्रेन इंजिन वाग 9 इकोमेटिव उसका नाम मैंने हरिया भाई रखा. मालगाड़ी खींचता है बहुत लोड होता है. ओके. तर नीलमताई म्हणतात मानसीताई आवाज गेला होता का लाईव्हचा आज. मानसीताईच्या लाईव्हचा आवाज गेलेला का मला माहिती नाही, कारण मी जॉईन नाही केलेलं, कारण कामात होते थोडीशी. गावावरून आल्यानंतर खूप कामं पडतात ताई, लय टाइम जातो सगळं परत सेट करायला. त्यानंतर माझी ताईचा आशीर्वाद बस झाला मला ताई. थँक्यू सो मच. आमचा आशीर्वाद आहे. मानसी बोलते हॅपी न्यू इयर नीलमताई म्हणतायत. नीलमताई म्हणतायत. मानसी बोलते यस नीलमताई लाईव्ह इश्यू होत आहे नीलमताई आज. ओके. समू बोलतोय समर्थ होते ट्रेन का इंतजार इंजन का नाम रियाबाई रखा है. बहुत लोड होता है बेचारे के ऊपर. यस यस. ट्रेन के वजह से हम सारा सफर कर पाते हैं. मानसी बोलते आता 6 वाजताची लाईव्ह बघू कशी होते. ओके बेस्ट ऑफ लक मानसी. नीलमताई म्हणतात नाही ताई नाशिक मध्ये 4-5 दिवस झाले कॅम्प आहे ना इकडे त्यासाठी आले. ओके नाशिक मध्ये आलात का. समूह पण नाशिक मधचाच आहे. नीलमताई समूह म्हणते ताई नीलमताई माझ्याकडून हॅपी न्यू इयर. नीलमताई म्हणतायत ओके ताई. ओके मानसी ताई. समूह बोलते नाशिक मध्ये कोण कोण आहे कमेंट करून जरूर बताव. येस येस. समर्थ दादा नाशिकचा आहे तर नक्की एकदा कमेंट करून नक्की सांगा की कोण कोण अजून आहे नाशिकचं. समूह बोलते माझ्या ताईच्या आशीर्वादाने मी ट्रेनचा ड्रायव्हर झालो. ओके बहिणीचा आशीर्वादच खूप मोठा असतो मंडळी, आणि पाहिजे प्रत्येक बहिणीचा आशीर्वाद. मानसी बोलते काल निलेश दादा होणे वर्क देऊन गेलाय, चेक करायला येणार आहे. हो का.
ऋषीराज दादा म्हणतायत ताई साहेब नमस्कार. ऋषीराज दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी आपली भेट झाली, खूप बरं वाटलं. हॅपी न्यू इयर तुम्हालाही. प्रकाश वाघमारे म्हणतायत जय भीम. जय भीम दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून बोलताय प्रकाश दादा, नक्की सांगा. ऋषीराज दादा म्हणतात मी नाशिकचा आहे. बघ रे समू दादा आहे, ऋषीराज दादा पण याचे आहेत, नाशिकचे आहेत. कोकणातलं कोण असा काय, नक्की सांगा. कोकणातला कोण असा काय? समू बोलते आपण नाशिकचा आहे. मानसी बोलते मी पण नाशिकची. नीलमताई म्हणताय जेवण झालं का ताई? हो नीलमताई, जेवण म्हणजे आज जरा उशीरच झाला सगळ्या गोष्टींना, त्यामुळे आमटी शिजते. आता भाजीची तयारी करते, फ्लॉवर आणि बटाटी आणि मटर मिक्स व्हेज भाजी बनवते. तुम्ही काय आज डब्याला आणलं ताई, नीलमताई? सोन्या दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? या जेवण करायला. नमस्ते ताई म्हणताय. नमस्ते दादा, नमस्ते. तुम्हाला इंग्रजी न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. मानसी बोलते मी नाशिकची नाही. नीलमताई म्हणते मानसी ताई नाशिकची आहे का तू? नाही, मानसी ताई कोकणातली आहे आणि मुंबईला राहते ती. नीलमताई म्हणतायत प्रकाश दादा म्हणतायत चंद्रपूर. अरे बापरे, चंद्रपूरचे वरून माझं लाईव्ह पाहताय का दादा? खूप खूप धन्यवाद, एवढे लांबून माझं लाईव्ह पाहताय. प्लीज चॅनलला जॉईन करा, नवीन असाल तर. माझं रोज चॅनलला लाईव्ह असतं आणि छान आमच्या इथं गप्पा होतात. खूप मराठी माणसं लाईव्हला येतात, गप्पा मारतात. तर प्लीज माझ्या चॅनलला जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील. व्हिडिओ पण टाकते मी कोकणातले. सध्या माझं लाईव्ह मी आता सध्या लाईव्ह माझं जम्मूवरून चालू आहे, मी जम्मूला राहते. तर नक्की एकदा भेट द्या. इथले पण टुरिस्ट प्लेस माझ्या चॅनलला आहेत, भेट द्या एकदा. आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटलेत, व्हिडिओ आवडलेत का नाही ते. मानसी बोलता कोकणी असो आम्ही. हो आम्ही कोकणी असो आणि मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्रकाश दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू प्रकाश दादा, चॅनलला जॉईनही करा. ऋषीराज दादा मानसी ताई मला सपोर्ट करा आणि ऋषीराज दादांनाही सर्वांनी सपोर्ट करा, त्यांचं पण चॅनल आहे. दादा चॅनलचं तुमचं नाव सांगा जरा. मानसी बोलते नाही हो नीलमताई, मी मस्करी करते त्यांची. समूदादा म्हणते दीदी पिकर 10 लाईन होऊन जाऊ दे. पिंकर दीदी, पिंकर म्हणजे काय, कोणते 10 लाईन? मानसी बोलते ओके ऋषीराज दादा नक्की करते. प्रकाश दादा म्हणते हॅपी न्यू इयर. सर्वांना न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा मंडळी. त्यानंतर नीलमताई म्हणताय मी छानजी खाल्लं ताई आज, चण्यांजी खाल्लं आज व्हेज. ओके, चण्यांजी म्हणजे काय असतं मला नाही कळलं ताई. मानसी बोलते नीलमताई मला पण एक प्लेट चायनीज. ओके, चायनीज खाल्लं का? मानसी बोलते कोकणी असल्याचा हाय आम्हाला गर्व. येस येस, आय एम कोकणी, वी आर कोकणी. समू बोलतोय दीदी पिंकर 10 लाईक होऊन जाऊ दे. दीदी पिंकर म्हणजे काय मलाच कळत नाही मंडळी, सांगा जरा. नीलमताई म्हणतात ये मानसी ताई खायला. मानसी बोलते आलीच नीलमताई. समू बोलतोय राहणार आम्ही नंबर 1 दरारा दरारा, नाशिकचा दरारा दरारा, खानदेशकरांचा दरारा. ओके मंडळी, लवकरात लवकर जॉईन करा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. सर्वांचा दरारा राहणार आहे. प्रत्येकाला आपलं आपलं गाव शहर आवडीचं असतं आणि नाशिकही खूप छान आहे फिरायला राहायला. तसंच आमचं कोकणही खूप छान आहे फिरायला राहायला. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. कमेंट करा आधी, तरच मला कळणार की तुम्हाला लाईव्ह आवडतंय की नाही ते.
समूचा मेसेज डिलीट झालाय. समूमध्ये दीदी पिन 10 लाईक, पिन 10 नंबर लाईक कर की. ओके, असं बोल. लाईकचं मी लाईन वाचलं. मंडळी लवकरात लवकर डबल टॅप करा, छान छान कमेंट करा मंडळी. आणि सर्वांचं जेवण झालं का नक्की सांगा. ऋषिराज दादा जॉईन केलं तुम्हाला आणि रिटर्न करू नका दादा. ओके. समू दादा म्हणतात चलो गाइस अभी मैं आ गया उस स्टेशन पर, मैं निकलने वाला हूँ भाई के साथ पैसेंजर कपलिंग करने के लिए. ओके समू. भैरव दादा नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलला. समू बोलतोय मतलब शादी के लिए हम जा रहे हैं. अरे तुझी मला ती ना ट्रेनची लँग्वेजच काय समजत नाही. तू काय बोलतोय, रिअल बोलतोय की ते ट्रेन मधलं काय बोलतोयस. मंडळी तुम्हाला कळते का समुदायाची लँग्वेज, काय बोलतोय तो, कशाबद्दल बोलतोय, मला तर कळतच नाही. थांब मी मराठीवरून मेसेज करतो. काय मराठीवरून मेसेज करतो, थांब मी मराठीवरून मेसेज करतो. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. कमेंट करा लवकरात लवकर. बिलकुल नाही समजत. भैरव दादा म्हणजे कुठून बोलते तू. नमस्कार दादा, मी कोकणातून माझं लाईव्ह चालू आहे. सॉरी, कोकणातून नाही, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझं लाईव्ह जम्मूवरून चालू आहे. मी जम्मूला राहते. तर माझ्या चॅनलवर तुम्ही आधी पण आलात ना दादा, कालच तर आलेलात माझ्या लाईव्हला, आणि आज विचारताय कुठून बोलते. असं कसं विचारतात का. मानसी बोलते बिलकुल नाही समजत. बघा हा कोणता समर्थ, आम्हाला तुझी लँग्वेजच कळत नाही. कधी काय बोलतोय ते, कधी खरं बोलतोय म्हणजे रिअल बोलतोय की ते असं ट्रेनचं बोलतोय, हेच कळत नाही. म्हणजे लवकरात लवकर जॉईन तरी व्हा माझ्या चॅनलला. समजते लग्नामध्ये नवरा बायकोचं कपिंग पाहिजेच असेल, परदे बांधते गोल फिरतात, आणि ट्रेन बी सेम तसेच कपलिंग असतो. जाऊ दे रे, मला नाही कळत. आता ट्रेन मध्ये कपलिंग काय आलंय. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. मानसी बोलते कमेंट करण्यापेक्षा सपोर्ट कमेंट पण टाका, मध्ये मध्ये ताईची वॉच टाइम वाढायला मदत होईल. ओके समू दादा प्लीज सपोर्ट कमेंट पण टाक. ते आता मी बी नाही सांगू शकत या. ट्रेन बद्दल तू काहीतरी सांगतोस असं मला वाटतंय, आणि पण ते कसं ह्याचं आहे, टेक्निकल आहे, आणि ते आम्हाला नाही असं मला वाटतंय. बरोबर ना. भैरव दादा म्हणतात काय बनवता. दादा मी मटकीची नाही मुगाची आमटी बनवली आहे, आणि काय तो फ्लॉवर आणि मटर आणि बटाटा मिक्स व्हेज सब्जी बनवते, आणि राईस. चलो बाय गाइस. ओके मानसी, बाय बाय, टेक केअर. ट्रेनचं सांगता सांगता पागल होऊन जाईल मी. नको बाबा, पागल नको होऊ तू. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा, आणि माझे व्हिडिओ पहा नक्की जाऊन सर्वांनी. मी आज कोकणातला एक व्हिडिओ टाकणार आहे, तर तो एकदा पहा, खूप छान आहे, आवडेल तुम्हाला नक्कीच. जाऊन एकदा नक्की पहा.
कोकणातली एक संस्कृतीचा मी व्हिडिओ टाकणार आहे. भैरव दादा म्हणते हो का, खूप उशिरा बनवते जेवण. हा दादा, आज जरा उशीरच झाला, खूप जरा टाइम गेला, कारण इकडे थंडी आहे दादा, त्यामुळे कामं सगळी जरा उशिरा होतात. एवढ्या थंडीमध्ये काम करणं खूप मुश्किल आहे. पाणी पण एकदम बर्फासारखं असतं. 1 मिनिट. माझ्या फ्रेंडने मला भाजी दिली आहे आणि चपात्या पण दिल्या आहेत. आता असंच आम्ही असं एकमेकांना शेअर करतो, काय काय वस्तू असतात त्या. म्हणजे मी काय बनवलं तर त्यांना देते, त्यांनी काय बनवलं तर मला देतात. काल डोसा दिलेला आज. आणि मला दुसऱ्यांच्या हातचं खायला आवडतं. म्हणजे तुम्हाला आवडतं का नक्की सांगा, की तुम्हालाही असं टेस्ट चेंज करायला आवडतं. मला तर खूप आवडतं. आता मी घरी गेलेली ना, तर माझी जी वहिनी आहे तिला मी सांगितलेलं तू बनव, मी खाणार. मग तिने खूप छान फिश पण बनवलेले आणि ते खूप आवडले मला. म्हणजे काय म्हणतात त्याला, मोरी म्हणतात आमच्याकडे वाटतं. तर तेही मी खाल्लेले, लय भारी. आणि दुसऱ्याच्या हातचं आपल्याला खूप आवडतं मंडळी. तुम्हाला आवडतं का नक्की सांगा. तर मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आणि सर्वांना न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्लीज डबल टॅप करा, डबल टॅप पण करा मंडळी लवकरात लवकर. टेक केअर सिस्टर जी. त्यानंतर म्हणता गुस्सा मत करना, अच्छे के लिए बोल रही हूँ. ओके, कोई गुस्सा नहीं करेगा. मानसी हसते. त्यानंतर मानसी हसते. नंतर समोर होते ट्रेनचं सांगता सांगता मी पागल होऊन जाईल. मानसी बोलतो चलो गाईज, टेक केअर सिस्टर जी. थँक्यू सो मच मानसी. गो, माझी कमेंट पडणं नाही तू. अगो वाचलंय गो, हडे काम करत होते ना, त्यामुळे माका दिसाक नाही. तर आता मी छान प्रॉपर बसते आणि लाईव्ह घेते. हो का, खूप उशिरा बनवताय जेवण. हा दादा, ट्रेनमध्ये असे फंक्शन आहे का, फंक्शन्स आहेत का, कसले ट्रेनमध्ये? तुम्ही काय काम करता काय? मी दादा हाऊसवाईफ आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकण. त्यानंतर म्हणतायत तुम्ही काय काम करा. मी हाऊसवाईफ आहे दादा आणि कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे माझ्या. तर एकदा नक्की जॉईन व्हा. के वाघमागरे म्हणतायत तुम्ही महाडचे आहात का दादा? नाही दादा, मी महाडची नाही आहे, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही महाडचे आहात का? स्वागत आहे माझ्या लाईव्हला आणि न्यू इयरच्या, इंग्लिश न्यू इयरच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 6 नंबरला लाईक केले म्हणताय दादा. थँक्यू सो मच दादा, खूप सपोर्ट केला तुम्ही मला लाईक करून. खूप खूप धन्यवाद. प्लीज चॅनलला जॉईन पण. मला वाटतं तुम्ही माझ्या चॅनलला आधीच जॉईन झालेला आहात असं वाटलं मला. ह्याच्या आधी आपण बोललेलो होतो वाटतं. एकदा तुम्ही माझ्या लाईव्हला आलेलात असं मला वाटतंय. समर्थ दादा म्हणते दीदी कपल माहीत असेल तुला? नाही रे, मला हे पण नाही माहीत. ट्रेनमधलं फक्त आम्ही बसतो, ट्रेनमधलं काय माहिती नाही. संदेश दादा म्हणतायत ब्युटिफुल. थँक्यू थँक्यू संदेश दादा. कुठून आहात तुम्ही? आणि प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. भैरव दादा नंबर मिळेल का तुमचा? नाही दादा भैरव दादा, नंबर कसा देऊ मी तुम्हाला सर्वांना?
भैरव दादा नंबर नाही, सॉरी. त्यानंतर के वाघमारी म्हणता, हां हां तुम्ही मालवणी साईडचे आहात ना. येस दादा, बरोबर ओळखलात तुम्ही मला. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. हां, थँक्यू. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे, कुडाळ तालुका. समू उठाले रे देवा, उठाले रे बाबा. कशाला कशाक रे बाबा, एवढ्या लवकर जातोय. तर दादा वाघ वाघमारे दादा, तुम्ही 31 साजरं केलं की नाही, नक्की सांगा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आणि चॅनलला डबल टॅप करा. मंडळी 6च लाईक होऊन झाले आहेत. सातारमध्ये नातेवाईक आहेत का? नाही, साताऱ्यामध्ये आमचं कोण नाही आहे. मुंबईला आहेत 1-2, म्हणजे थोडेफार असतील नातेवाईक, पण साताऱ्यामध्ये कोण नाही आहे. फ्रेंड्स वगैरे आहेत साताऱ्याच्या, 1-2 आहेत फ्रेंड. समर्थ म्हणते, रिअल कपल म्हणजे हातावर हात ठेवता आणि ट्रेनची कपल म्हणजे चुंबक आणि चिपक. ओके ओके. काय काय बाबा असतं ह्या मुलांच्या डोक्यात, कसे कसे येतात. संदेश दादा म्हणतात, धुळ्यात हळद टाकून प्या. मी जम्मूला असल्यामुळे ना, इथं दादा खूप थंडी आहे, त्यामुळे मला ना दरवाजा ओपन ठेवला, त्यामुळे हवा आली आणि मला शिंका आल्या. भयंकर थंडी आहे इथं. दिवसभर रात्र दिवस म्हणजे थंडीमध्ये स्वेटर घालून राहावं लागतं आणि मोठी मोठी ब्लँकेट घेऊन झोपावं लागतं, किंवा इलेक्ट्रिक ब्लँकेट असतात त्याने, म्हणजे फेब्रुवारीपर्यंत दिवस काढावे लागतात थंडीमध्ये जम्मूला इथं. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. ट्रेन का गाना सुनेगा क्या, ट्रेन का गिरीश का गाना सुनोगे क्या, क्रिस का गाना सुनोगे क्या. मंडळी लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. एवढे छान छान लाईव्ह पाहताय आणि तुम्ही कमेंट करून बोलत पण नाही आहे, मग मी तुम्ही कोणाशी बोलणार मंडळी. लवकरात लवकर कमेंट करा. आणि कुठून बोलताय माझं लाईव्ह, हे आता लाईव्ह तुम्ही पाहताय ते कुठून पाहताय तुम्ही, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि समर्थमध्ये छत्रपती शिवाजी महाराज का गाना सुनेगा क्या. येस येस, ऑलवेज. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. मंडळी लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. आणि आम्ही कोकणातले आहोत, कोकणातल्या माणसांना नक्की सपोर्ट करा. असं नाही कोकणातल्या की मराठी माणसांना प्लीज सपोर्ट करा सर्वांनी. प्रत्येकजण पुढं आलं पाहिजे आणि प्रत्येक हा यशस्वी माणूस झाला पाहिजे. आता तुम्ही बघू शकता की आपल्या महाराष्ट्रात UP बिहारचे लोक येऊन इथं त्यांचा सगळा व्यवसाय सुरू केला आणि आपले माणूस तिथं फक्त खरेदी करतायत. अशी आपली महाराष्ट्राची गत आहे. तर नक्की एकदा मराठी माणसांना सपोर्ट करा. त्यानंतर समर्थ म्हणतोय, मी नाशिकला असतो पण तुझा लाईव्ह मी भुसावळ रेल फॅक्टरी पाहत आहे. ओके. भुसावळ, आम्ही आता ट्रेनमधून आलेलो, तर ती ट्रेन भुसावळवरूनच गेलेली संध्याकाळची. कुठली ती निजामुद्दीन राजधानी असते 4ची, त्याने गेलेलो. भुसावळ मार्गे नाशिक मार्गेच गेलेलो आम्ही. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओज माझ्या चॅनलला आहेत. महाराष्ट्र राज्यभराचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत, म्हणजे सध्या जम्मूला आहे तर जम्मूतले टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहेत. तर तिथं जाऊन नक्की एकदा माझ्या चॅनलला पहा, भेट द्या. आवडले व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा आणि बेल आयकनवर क्लिक करा जॉईन झालात तर असं. आणि सर्वांनाही, आता माझं लाईव्ह पाहत आहेत पण कमेंट नाही करत आहेत किंवा बोलत नाही आहेत, त्यांनाही माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला सर्वांनाही नवीन वर्ष हे खूप सुखात, आनंदात, ऐश्वर्यात जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि सर्वजण आपल्या करिअरमध्ये पुढे जावो ही पण ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर नक्की मला एकदा कमेंट करून हॅपी न्यू इयर असा मेसेज नक्की करा. मलाही खूप छान वाटेल की तुम्ही लाईव्ह पाहताय आणि हॅपी न्यू इयरचा एक मेसेज करताय. तर बघू किती जण मला हॅपी न्यू इयर बोलतायत.
मराठी माणसांना मराठी माणूस किती हॅपी न्यू इयर बोलते मला पाहायचं आहे. लवकरात लवकर कमेंट करून मला हॅपी न्यू इयर बोला. अशोक दादा, नमस्कार अशोक दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. अशोक दादा काय करताय आणि तुम्हाला न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. माझं लाईव्ह पाहून तुम्ही कमेंट पण केलात, खूप खूप धन्यवाद. हाय. आणि समुदादामध्ये दीदी मेसेज वाचला का नाही? माझं वाचलं ना मी, तुझे सगळे वाचले की भुसावळ रेल फॅक्टरीवरून पाहत आहेस तू. खूप खूप थँक्यू समू. अशोक दादा तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा मला. आणि प्लीज सर्वांनी कमेंट करून प्लीज सांगा कुठून बोलताय तुम्ही, लाईव्ह पाहताय आणि हॅपी न्यू इयर म्हणून एक मेसेज करा. समर्थ नाही, दुसरा मेसेज टाकलाय तो वाचला का नाही? नाही अजून कुठला आला? छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं सुनो गो क्या असं आलंय, तोच एक वाचला मी. प्रवीण धुळे म्हणताय, नमस्कार प्रवीण दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. तुम्हालाही नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा प्रवीण दादा. कुठून बोलताय नक्की सांगा. अशोक दादा तुम्हीही प्लीज सांगा मला कुठून बोलताय ते, तुम्हीही नाही रिप्लाय दिला. आणि प्लीज चॅनलला नवीन असाल तर जॉईन व्हा. माझं रोज लाईव्ह असतं आणि मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुक्यातली. आणि पण सध्या लाईव्ह माझं जम्मूवरून चालू आहे, तर नक्की एकदा इथलेही टुरिस्ट प्लेस पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जॉईन करा. अभिजित माने, नमस्कार अभिजित दादा, स्वागत आहे लाईव्हला. कसे आहात तुम्ही? आणि नवीन वर्षाच्या अभिजित दादा तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुख शांती समृद्धीमध्ये जाऊ ईश्वरच्यांनी प्रार्थना. अभिजित दादा कुठून बोलताय नक्की सांगा. समर्थ बोलतोय, मी मेसेज टाकला आहे, मला राजधानी एक्सप्रेस आवडती, तिच्यावर प्रेम करतो, ती राजधानी पुशिंग राहती, 2 साईडवरून इंजिन. ओके, हा नाही आलेला मला मेसेज, आलाच नाही हा मला मेसेज. प्रवीण दादा विश यू अ व्हेरी व्हेरी हॅपी न्यू इयर. थँक्यू प्रवीण दादा, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच दादा, थँक्यू. जेवलात का प्रवीण दादा? अभिजित दादा तुम्हीही जेवलात का? नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज चॅनलला जॉईन व्हा. समूह बोलतोय, अनिल रस्त्याला या म्हटलं माय. कुठल्या अनिल रस्त्याला? अनिल रस्ता कुठं आहे हा? मला नाशिकचं काही माहिती नाहीये. मेघ हर्ष, हाय मेघ हर्ष, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. तुम्हालाही नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. आणि मेघहर्ष तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. अभिजित दादा कोल्हापूरहून बोलतायत. अरे वा, मराठी माणूस आहात तुम्ही अभिजित दादा, आणि कोल्हापूरहून बोलताय, खूप जवळून. सिंधुदुर्ग कोल्हापूर खूप जवळ आहे. समर्थ दादा म्हणतायत, अनिल रस प्यायला या म्हटलं माय. ओके, रस्त्याला आलंय आणि रस्त्याला या म्हटलं माय. नंतर तू इथे कमेंट केली आहे, या अनिल रस या प्यायला म्हटलं माय. ओके. प्रवीण दादा म्हणते आय एम फ्रॉम पनवेल. ओके, तुम्ही पनवेल मधले आहात का? खूप छान. मग काय आज पाऊस पडला का दादा पनवेलला? मला असं मुंबईला पाऊस पडला असं म्हणजे कळलं, माझी बहीण सांगत होती, पण पनवेलला पडला का नक्की सांगा. मेघहर्ष पण कोल्हापूरवरून बोलतायत, अभिजित दादा पण कोल्हापूरवरून बोलतायत, आणि मेघहर्ष पण कोल्हापूरवरून म्हणतात, तांबडा रस्ता पांढरा रस्ता काल प्यायला का राव? संजीवन दादा, संजीवनी मनोज, नमस्कार संजीवनी ताई, स्वागत आहे लाईव्हला, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी. मंडळी लवकरात लवकर चॅनलला जॉईन व्हा. प्रवीण दादा म्हणतो हो माझं जेवण झालं, तुम्ही जेवलात का? प्रवीण दादा नाही, अजून जेवली नाही आहोत आम्ही. इकडे खूप थंडी आहे हो दादा, त्यामुळे ना कामं पटापटा होत नाही, कारण थंडीमुळे पाय पण म्हणजे जेव्हा आम्ही लादीवर पाय ठेवतो ना इथं, तेव्हा अक्षरशः म्हणजे असं बर्फावर पाय ठेवल्यासारखा वाटतो, लय बेकार वाटतो बाबा. आय एम फ्रॉम भागलपूर. ओके, भागलपूर. आता समू तू का भागलपूरला गेलास का? हो माझं जेवण झालं म्हणतायत. तुम्ही जेवलात का? हो हो. अरे यार
एक मिनिट हा खुशी. कारण 2 वेळा खात असतो. त्यानंतर म्हणता आज काय स्पेशल. गजानन सावंत म्हणतायत नमस्कार दादा, आज आहे काय ते मुगाची आमटी आहे. त्यानंतर आलू मटर गोबीची सब्जी आणि राईस. तुमच्याकडे काय आज स्पेशल होतं. त्यानंतर प्रवीण दादा म्हणताय पाऊस पनवेलमध्ये तरी नाही पडला का. गोवंडी वगैरे या साईडला पडला पाऊस. गोवंडी या साईडला पडला असं म्हणजे माझी बहीण सांगत होती की त्या साईडला पाऊस पडला. इकडे पण सकाळ म्हणजे पहाटे 3 वाजल्यापासून पडत होता पाऊस. एवढा पडला इकडे पाऊस. त्यानंतर समूह बोलतोय नाही कपलिंग केली आहे, आता मी जात आहे हजरत निजामुद्दीन शेवटचा स्टॉप. म्हणजे दिल्लीला पोहोचलात का. दिल्लीला पोहोचलात का मग. त्यानंतर प्रवीण दादा म्हणतात हा तिकडे पडला, मी न्यूज मध्ये पाहिलं. हा गोवंडीला वगैरे पडला, इकडे पण खूप पडला. म्हणजे आणि आता अशी थंडी वाजते ना काय सांगू दादा. मंडळी लाईक्स करा. मंडळी ज्यांनी मेसेज केला त्यांनी तरी लाईक्स करा. प्रवीण दादा प्लीज डबल टॅप करा. ब्ल्यू बाकेट मध्ये नाही ग. भुसावळवरून मी कपलिंग केली आहे, शेवटचे स्टॉप मध्ये जात आहे हजरत निजामुद्दीन. ओके. डोक्यावरून जाते बाबा, डोक्यावरून. त्यानंतर सुनीता ताई खूप छान भाजी बनली आहे तुमची, एकदम स्पायसी आणि लय भारी बनली आहे. थँक्यू सो मच सुनीता ताई, खूप छान. खूप छान भाजी बनली सुनीता. मध्य प्रदेशला कसा तरी पोहोचायचं आहे मला. ओके. आता मध्य प्रदेशला जाणार आहे. जम्मूला पण पोहोच. कोणाचं नाव वैशाली आहे का. नाही तिथं वैशाली कुठे नाव आहे. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोणाचं नाव वैशाली आहे का प्लीज. असा समर्थ विचारते कोणी आहे का नक्की सांगा. आणि म्हणताय सगळ्यात बेकार एक्सप्रेस विक्रमशिलता एक्सप्रेस ही ट्रेन बेकार आहे, पण भागलपूर वरून आनंद विहार टर्मिनलला पोहोचती. ओके. भागलपूर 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 विक्रमशिला. त्यानंतर सगळ्यात काय माहिती बाबा कोणत्या ट्रेन. आम्हाला तर बाबा मला तर वंदे भारतने प्रवास करायला लय
भीती वाटते. ट्रेन चांगली आहे पण मला लय भीती वाटते. कोणा 6 तास हल्ली तर इकडे म्हणजे 6 तासाचे 7, 8, 9, 10 तास करते. गीतांजली एक्सप्रेस प्रीमियम ट्रेन आहे पण ब्युटी ट्रेन आहे. ओके, गीतांजली एक्सप्रेस कुठून असते ती गीतांजली? रवीश कुमार, गुड आफ्टरनून दीदी, हैप्पी न्यू ईयर, हैप्पी न्यू ईयर। रवीश कुमार दादा, थैंक यू सो मच, हैप्पी न्यू ईयर। आप कहाँ से हो जरूर बताना। त्यानंतर म्हणतात हम बिहार से है। ओके, बिहार से हो क्या? थैंक यू सो मच। प्लीज़ चैनल को ज्वाइन करना। मेरा लाइव दोपहर को आता है तो प्लीज़ आपको नोटिफिकेशन भी आएगी। बेल आइकन पर क्लिक करोगे तो प्लीज़ बेल आइकन को भी क्लिक करना और चैनल पे जुड़े रहना। शिवाजी कोकणे, नमस्कार शिवाजी दादा, स्वागत आहे। शिवाजी कोकणे, पुणे, हडपसर, गुड आफ्टरनून, हॅपी न्यू इयर 2026। शिवाजी दादा, तुम्हालाही न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा। आणि तुम्ही पण कुठे राहता? कोकणे की कोकण म्हणते? कोकणे पुणेमध्ये हडपसरवरून राहता का? खूप छान। हडपसर दादा सिटी आहे का? आता सिटी झाली आहे का हडपसर? शिवाजी कोकणे म्हणतात हाय। त्याआधी मेसेज आलेला ह्यांचा समूचा म्हणते गीतांजली एक्सप्रेस 12:85 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल हावड़ा। ओके, जय मेलदी माँ। अजीत, हाय अजीत दादा, स्वागत है आपका मेरे लाइव पे। मानसी बोलते हाय। समूह बोलते काहो बाबा का हालचाल, हमको बिहारी आती है, इनको बिहारी आती है, हमें भी हिंदी आती है, बिहारी ऐसे नहीं आएगी बा। रवि दादा म्हणते हैं आप कैसे हो दीदी? मैं बहुत अच्छी हूँ। आपके यूपी में भी बहुत ठंड, बिहार में भी ठंड ज़्यादा होगी ना? अजित भाई, आपका भी स्वागत है। समूह बोलते हैं रमेश भाई तुम कहाँ से हो? रविश है, रमेश नहीं है, रविश भाई। त्यानंतर अजित भाई, आपका स्वागत आहे, हॅप्पी न्यू इयर। मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा। कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला डबल टॅप करा, जॉईन व्हा, कमेंट करा मला। तर माझं पण चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी, आणि कोकणातले छान छान व्हिडिओज देखील आहेत माझ्या चॅनलला। तर एकदा चॅनलला भेट द्या तुम्ही आणि नंतर पहा माझे व्हिडिओ चांगले आहेत का, आणि नंतर एकदा जॉईन पण करा। आवडले तर कमेंट करून नक्की सांगा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर आणि मराठी माणसांनी प्लीज सपोर्ट करा यार। कारण एक गृहिणी असते, तिला म्हणजे बाहेर कधी कधी मुलांच्या जबाबदारीमुळे बाहेर जाता येत नाही, तर त्यामुळे एखादी गृहिणी हा यूट्यूब हा पर्याय निवडते। पण त्यासाठी तुमच्या सर्वांच्या सपोर्टची पण गरज आहे। अनिरुरा काय हे नाव आहे का? थैंक यू सो मच जय मेलदी। रवीश दादा म्हणते हैं बोल रहे हैं ठंड को तो बहुत है दीदी बिहार में। हाँ, मैं भी जम्मू में हूँ तो मुझे जम्मू में बहुत ठंड लग रही है, बहुत ठंड है इधर। आज तो बारिश हुई, बिहार में बारिश हुई क्या भाई बताना। मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला। कोकणातले छान छान व्हिडिओज पण माझ्या चॅनलला पहा आणि कमेंट करून नक्की सांगा की ही कसे व्हिडिओ आहेत, छान आहेत का, आणि अजून जर काय ते अजून जर त्यात काय बदल करायचे असतील किंवा काही इम्प्रूव्हमेंट करायची असतील तर नक्की सांगा। ऐसे ना हमरा बिहार में आइए ना, हमारा बिहार में। ओके, जा समूह, तू पण जा। हा, रभीमा शंकर तांबळ। ओके, हाय रबी, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला। हॅप्पी न्यू इयर तुम्हालाही।
आप हिंदी हो या पता नहीं, लेकिन हॅपी न्यू इयर रविमा. दादा दळवी, नमस्कार दादा दळवी, कुठून बोलताय नक्की सांगा. म्हणताय ताई माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. थँक्यू सो मच दादा दादा. माझ्याकडूनही तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष मला खूप सुख शांती आणि समृद्धीमध्ये जावो. अनिरुद्ध म्हणतात जय मेलेडी अनिरुद्ध. अनिरुद्ध दादा नमस्कार. रवीश दादा म्हणते नहीं दीदी, बिहार में तो बारिश नहीं हुई है. जम्मू में आज बारिश हुई, मुंबई में भी हुई, मतलब कई जगहों पे, ज़्यादा नहीं लेकिन कई जगहों पे हुई. तर मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला कमेंट करा. आणि प्लीज़ रविश कुमार भाई प्लीज़ डबल टैप करना चैनल को, बेल आइकन पर क्लिक करना और ज्वाइन करना, सब्सक्राइब करना. रबीबा शंकर प्लीज़ चैनल को लाइक करना. नहीं दीदी, बिहार में तो बारिश नहीं. ओके, बारिश कई कई जगह पे होती है, कई कई जगह पे नहीं होती. मुझे लगता है बारिश इस साल गई भी नहीं है महाराष्ट्र से. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझं चॅनल कसं वाटतंय. अजून काही जम्मूमध्ये दाखवायचं असेल, तुम्हाला पाहायची इच्छा असेल तर नक्की सांगा. समर्थ होते कहाँ से हो अप लगा तानी बिहार. मुझे तो समझ में ही नहीं आती ये लैंग्वेज थोड़ा तो. कहाँ से हो अप लगा तानी बिहार. बिहार से और कोई है तो इनका जवाब देना. समूह 2XN1P का. आणि जर आमच्या कोकणात पण खूप छान छान फिरायला आहे तर कोकणातही आमच्या या. नमस्कार कांताभाई, कसे आहात तुम्ही. स्वागत आहे माझ्या चॅनलला पुन्हा एकदा. खूप खूप धन्यवाद तुम्ही लाईव्हला पुन्हा आल्याबद्दल. आणि प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. आणि कांताबाई नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. समर्थ म्हणते म्हणजे मी बोलत आहे आता वाटतो का बिहारी. ओके, अप लागत आणि बिहारी. नाही, तू नाही वाटत बिहारी. कांता दादा म्हणतात हॅपी न्यू इयर ताई. थँक्यू सो मच कांता दादा, थँक्यू सो मच. जेवलात का कांता दादा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठून हा लाईव्ह पाहताय. ला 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 ला. समर्थ बोलते चलो मैं आता हूँ, इंजन को स्टार्ट करना पड़ेगा ना. ओके, स्टार्ट करके आ जाना भाई. मंडळी खूप थंडी आहे. टोपरं घालते टोपरं. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कमेंट करून नक्की सांगा. 27 माणसं माझं लाईव्ह पाहत आहे पण एक पण माणूस नवीन म्हणत नाही आहे की कमेंट करून बोलूया या ताईशी. प्लीज पटकन पटापटा कमेंट करून मला सांगा की तुम्ही कुठून बोलताय, हा व्हिडिओ पाहताय, लाईव्ह पाहताय, नक्की सांगा. कांता दादा म्हणते काय चाललंय मग. काही नाही दादा, आता जेवण झालंय. जेवणार आहोत आता थोड्या वेळाने. खूप थंडी पण आहे इथं जम्मूला, त्यामुळे काही करवत पण नाही. भांडी घासायला गेलं तर बर्फाच्या पाण्याने घासतोय असं वाटतंय. सागर कांबळे, नमस्कार सागर दादा, कुठून बोलताय. हाय म्हणताय सागर दादा. सागर दादा तुम्हाला न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा सागर दादा. सागर दादा पुण्यावरून बोलताय का. मी सिंधुदुर्गातली आहे दादा, कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यामधली. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे दादा कोकणची माणसं साधी भोळी, हे चॅनलचं नाव आहे. कोकणातले पण छान छान व्हिडिओ आहेत, म्हणजे परंपरेचे, कल्चरचे आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहे. म्हणजे मी सध्या आता राहते जम्मू काश्मीरला, त्यामुळे इकडचे टुरिस्ट प्लेस देखील मी टाकले आहेत, तर नक्की एकदा पहा. सागर दादा म्हणतात हॅपी न्यू इयर. थँक्यू सो मच दादा, थँक्यू सो मच. तुम्ही मला विश केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुण्यावरून राहता, पुण्याला कसं वातावरण आहे, थंडी पडते का तिकडे, नक्की सांगा. जगन फलटणकर, नमस्कार जगन दादा.
हॅपी न्यू इयर जगनदादा. थँक्यू सो मच विश केल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. तुम्हालाही न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. प्लीज चॅनलला डबल टॅप करा मंडळी. एवढी माणसं लाईव्ह पाहत आहेत पण एक डबल टॅप करायला तुम्हाला जड होतोय. असं का? कारण मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. विश्वनाथ गायकवाड, नमस्कार विश्वनाथ दादा, खूप खूप अभिनंदन. मी पळाशी तालुका सोयगाव जिल्हा संभाजीनगर येथून. विश्वनाथ दादा खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, खूप छान कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हालाही न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. आणि खूप आनंद झाला की तुम्ही माझं लाईव्ह पाहता. प्लीज चॅनलला जाऊन मला जॉईन करा, बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. समर्थ दादा म्हणताय, दीदी आता वाटत आहे ट्रेडिंगचे बंकू भैया. जगन दादा म्हणताय थँक्यू. तुमचं गाव कोणतं आहे? दादा मी सिंधुदुर्गातली आहे. सिंधुदुर्ग गाव आहे माझं, कुडाळ तालुक्यामध्ये. अभिजित माने म्हणतात लाईक केलं. थँक्यू सो मच अभिजित दादा. प्लीज चॅनलला जॉईनही करा. आणि माझ्या लाईव्हला जेव्हा जेव्हा माझं म्हणजे रोज लाईव्ह असतं दुपारचं, संध्याकाळचं मी म्हणजे जमलं तर घेते, पण दुपारचं माझं लाईव्ह असतं. तर नक्की एकदा जॉईन करा चॅनलला. बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील जेव्हा तुम्हाला टाईम असेल तेव्हा तुम्ही. हां, राहुल दादा म्हणतायत हाय. हाय राहुल दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. आणि प्लीज चॅनलला जाऊन सागर दादा म्हणतात चॅनल सबस्क्राईब केलं आहे. थँक्यू सो मच सागर दादा, थँक्यू सो मच. पण बेल आयकनवर नक्की क्लिक करा, तेव्हाच तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन येतील. नाहीतर नंतर तुम्ही शोधायला गेलात तर चॅनल भेटत पण नाही, कारण आम्ही छोटे क्रिएटर आहोत, म्हणजे नुकतंच चालू केलेलं आहे. त्यामुळे कसं आमचं चॅनल फर्स्ट दिसणार नाही तुम्हाला. त्यामुळे एकदा बेल आयकनवर क्लिक करून घ्या, जेणेकरून मग आमच्या म्हणजे माझे व्हिडिओ असतात कोकणातले, तर तसेच इकडे जम्मूतले पण व्हिडिओ असतात, रोज लाईव्ह असतात, त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला भेटतील आणि तुम्हाला जॉईन येईल. राहुल दादा नमस्कार, कुठून बोलताय आणि तुम्हाला ही न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. जगन दादा म्हणते तुमचे व्हिडिओ आहेत का टाकले? हो दादा, जगन दादा, माझ्या चॅनलला जाऊन तुम्ही पाहिलं तर माझे व्हिडिओ भरपूर आहेत ह्याला यूट्यूबला. नक्की एकदा चॅनलमध्ये जाऊन पहा. राहुल दादा म्हणतात लातूरवरून. अरे वा, लातूरवरून बोलताय का? खूप छान दादा, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. लाईव्ह पाहताय तुम्ही, प्लीज एकदा डबल टॅप करा, चॅनलला लाईक करा डबल टॅप करून. स्क्रीनवर जर तुम्ही डबल टॅप केलं तर लाईक होऊन जातं. आणि माझे व्हिडिओ पहा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही जॉईन व्हाल माझ्या चॅनलला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला कमेंट करत राहा छान छान. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा चॅनलला, कमेंट करा पटापटा. राहुल दादा म्हणताय नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू राहुल दादा, थँक्यू सो मच. तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हालाही. आणि प्लीज चॅनलला जॉईन करा. राहुल दादा म्हणतायत ओके, थँक्यू सो मच राहुल दादा, थँक्यू सो मच. समाधान दादा म्हणतात हाय समाधान दादा, स्वागत आहे लाईव्हला माझ्या. कोकणची माणसं साधी बोळी आणि तुला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. संदीप पवार म्हणताय नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. संदीप दादा खूप खूप धन्यवाद तुम्हालाही नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या चॅनलला जॉईन करा. चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. आणि माझं सध्या लाईव्ह चालू आहे जम्मूवरून, आणि जम्मूतलेही टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहेत, एकदा जाऊन नक्की पहा. आणि अजून तुम्हाला जर कुठले काही पाहायचं असेल तर माझ्या चॅनलला नक्की कमेंट करून
सांगा. विलास दादा म्हणतात, हॅलो ताई, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. विलास सावंत, रत्नागिरी, गणपतीपुळे. विलास दादा, गणपतीपुळेमधील गणपती बाप्पाला माझा नमस्कार सांगा आणि खूप खूप धन्यवाद. तुम्हालाही नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. कसे आहात तुम्ही? जेवलात का? नक्की सांगा. सत्यम दादा, हाय काकू. हाय सत्यम दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. कुठून बोलतोय सत्यम दादा? नक्की सांग. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. अविनाश, हाय अविनाश दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तुलाही अविनाश दादा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सत्यम दादा म्हणते, विसरलाय काय काकू? ओके, सत्यम बोलतोयस का तू? पहिलं तर मला असं वाटलं, सत्यम नाव ऐकल्यावर तुझीच आठवण आली, पण मला असं वाटलं की तू डीपी बदलला, त्यामुळे दुसरा कोणतरी असेल. सत्यम काका. थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. जगनदादा म्हणते, थंडीचं वातावरण कसं आहे तिकडे? खरंच दादा, जगनदादा, खूप थंडी आहे जम्मूला. खूप खूप म्हणजे खूपच थंडी आहे. म्हणजे आम्ही कोकणातली आहोत, एवढी काही थंडी तिथं नसते, त्यामुळे ही थंडी झेलायला थोडं मुश्किल होते. म्हणजे 2 वर्ष तर आम्ही आहोत इथं, त्यामुळे काही एवढं नाही वाटत आहे, पण ठीक आहे, झेलायची ही पण थंडी. विलास दादा म्हणतायत, हां वाचली यांची कमेंट. अविनाश दादा म्हणतायत, मला कोकण खूप आवडतं. हो का दादा? कोकण खूप छान आहे फिरायला. म्हणजे पावसात तुम्ही जर जूनमध्ये आलात ना, तर एवढी हिरवळ आणि एवढं भारी, म्हणजे फोटोज काय येतील तिथं, भारी, लय भारी वाटतं. या एकदा परत. म्हणजे फिरलात का तुम्ही अविनाश दादा? नक्की सांगा. सत्यम दादा म्हणतात, नाही मीच हे. ओके सत्यम काका, थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आल्याबद्दल सत्यम काका, आणि न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर म्हणते अविनाश दादा, जम्मूमध्ये कुठे आहात तुम्ही? जम्मूलाच आहे, जम्मू सिटीमध्ये. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अविनाश दादा प्लीज डबल टॅप करा. सत्यम प्लीज डबल टॅप करा. आणि अविनाश दादा प्लीज चॅनलला जॉईन कर, बेल आयकॉनवर क्लिक कर. अविनाश दादा प्लीज प्लीज, सत्यम प्लीज पटापटा सर्वांनी डबल टॅप करा. विलास दादा प्लीज डबल टॅप करा. जगन दादा प्लीज चॅनलला जॉईन करा आणि डबल टॅप करा. आता 2 मिनिटात माझं लाईव्ह संपणार आहे. मी संपवते आता लाईव्ह, मला बाहेर जायचं आहे लगेच. बाहेर बेल वाजली आहे. 1 मिनिट.